कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. नागपूरमध्ये घडलेल्या हिंसाचाराच्या घटनेवर संघाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. संघाने म्हटलंय की औरंगजेब हा सध्याचा संयुक्तिक मुद्दा नाही, तसेच संघ कोणत्याही हिंसेचं समर्थन करत नाही अशी भूमिका संघाने मांडली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बंगळुरू येथील सभेत पत्रकारांकडून विचारण्यात आलेल्या प्रश्नाला प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी उत्तर दिलंय. यावेळी संघाने घेतलेली ही भूमिका त्यांच्याच संघटना असलेल्या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या आंदोलनावरही भाष्य करणारी आहे. प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांना नागपुरातील हिंसाचारावर विचारलं असता त्यांनी म्हटलंय की कोणत्याही प्रकारची हिंसा ही समाजासाठी चांगली नसते. औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा हा संयुक्तिक आहे किंवा तेथील कबर उखडण्यात यावी या प्रश्नावर ते म्हणालीत की हा मुद्दा संयुक्तिक नाहीत. तसेच दुसरीकडे मास्टर माइंडला अटक करण्यात आली आहे. नागपूर हिंसाचारातील मास्टर माइंडला पोलिसांनी अटक केली आहे. फहीम खान असं त्याचं नाव आहे. त्यानं नितीन गडकरी यांच्या विरोधात खासदारकीची निवडणूक लढवली होती. फहीम खान याला अटक केल्यानंतर बुधवारी न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयानं फहीम खानला 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा स्थानिक नेता आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.